आता आपण बघणार आहोत नवीन फॅन इन्स्टॉलेशन करणे। आपण नवीन फॅन बाजारामधून आणल्यानंतर आपल्याला इलेक्ट्रिशियन पाहण्याची जरूर पडते। इलेक्ट्रिशियन मिळत नाही। इलेक्ट्रिशियन मिळाला तर इन्स्टॉलिंग करण्याची फी जास्त सांगत असतो। आपण घरबसल्या फॅन इन्स्टॉलेशन करू शकतो। याच्यासाठी आपण बघू फॅन इन्स्टॉलेशनसाठी सर्व बॉक्समधून सर्व साहित्य बाहेर काढून ठेवायचे आहे। त्यानंतर फॅन सोबत येणारे हे बॉक्स ही इन्स्टॉलेशन करापर्यंत सोबत ठेवायचे आहे का आपल्याला याच्याबरोबर कोणतेही फॅन क्रॅशेस पडणार नाही याची खात्री करून घ्यायची आहे। त्याच्यासाठी हा बॉक्स सोबत ठेवायचा आहे। यासाठी लागणारे आपल्याला काय काय साहित्य आपल्या बॉक्समध्ये मिळतात। फॅन ब्लेड, कॅप, खालीलवरील कॅप 2 कॅप मिळतात। खालीलवरील कॅप, नट मिळतो, पाईप रॉड, शॉकलपट्टी, क्लॅम्प, इलेक्ट्रिशियन ट्रेनिंग किट व वायर कनेक्शनसाठी वायर इत्यादी वस्तूची आपल्याला तिथे लागत असतात। आता आपण बघणार आहोत फॅन इन्स्टॉलेशन कशा पद्धतीने करता येते। फॅन व्यवस्थित टाईट झाली याची खात्री करून घ्यायची आहे। त्यानंतर तिथे एक क्वार्टर पिन हे पिन टाकायची आहे। वायरचे इन्सुलेशन काढून घ्यायचे आहे सप्लाय देण्यासाठी। टर्मिनल व्यवस्थित आधी कंपनीने दिलेल्या वायर चेक करून घ्यायचे व्यवस्थित लागलेले आहे का नाही। व्यवस्थित झाले याची खात्री करून घ्यायची आहे। त्यानंतर आपण फॅन ब्लेड लावण्यास सुरुवात करणार आहे। 3 फॅन ब्लेड असतात ते लावायचे आहे। फॅन ब्लेड लावता कधी ध्यान ठेवायचं आहे ह्या प्रकारच्या पद्धतीने ब्लेड लावायचं आहे। फॅन ब्लेडचा हा भाग वरती असलेला पाहिजे। अशा पद्धतीने फॅन इन्स्टॉलेशन करू शकतो। त्याच्याने आपले वायरमन न मिळाल्यास लवकरात लवकर फॅन इन्स्टॉलेशन होऊ शकतो। बोर्डवर रेग्युलेटर लावू शकतो, त्यानंतर आपण त्याला सप्लाय देऊ शकतो। क्लॅम्प ह्या प्रकारची इथे क्लॅम्प
ह्या पद्धतीने क्लॅम्प लावायचे आहे. व्यवस्थित क्लॅम्प टाईट झाली याची खात्री करून घ्यायची आहे की लावायची आहे, जेणेकरून फॅनवरती बंधन. वरती आपल्याला एक अटकवायचे असेल तर ह्या प्रकारचे आपल्याला कुठेतरी सपोर्ट म्हणून असते, तिच्यामध्ये हे टाकायचं आहे. कसं टाकावं लागेल, एक क्वार्टर पिन काढून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या प्रकारे आपल्या रॉडमध्ये वरती काही आपण गुळा करलेला असेल तिच्यामध्ये रबर टाकायचं आहे. त्यानंतर इथे गुळ्यामध्ये फॅन अशा पद्धतीने अटकवल्यानंतर इथे रबर टाकायचं आहे आणि आपला नट बोल्ट टाकायचा आहे. ह्या प्रकारे त्याला टाईट करून घ्यायचं आहे. दोन्ही नट योग्य टाईट झाली याची खात्री करून घ्यायची आहे. क्वार्टर पिन ही पिन असते ते टाकून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने आपण आपल्याच स्वतःच्या हाताने फॅन इन्स्टॉलेशन करू शकतो व आपल्या वायरमनला देणारे पैसे वाचू शकतो व वेळ वाचू शकेल. तर हे आपलं एकदम सोपी गोष्ट आहे. आमचा व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा. नमस्ते.